नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये नैसर्गिक आपत्ती पर्यावरण प्रकल्प. तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे आपत्ती व्यवस्थापनाची. म्हणून आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक शेअर करावी आणि तुम्ही खरंच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना आम्ही अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे प्रकल्पाचे व्हिडिओ पाठवित असतो. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे प्रकल्पाचे व्हिडिओ बनवून तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आम्ही पोहोचवित असतो. म्हणून आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण अशाच प्रकारचे प्रकल्पाचे व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. ह्या प्रकल्पाची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे. अगोदर चॅनलला सबस्क्राईब करणे आणि व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करणे.